उदात्त आणि उत्कट महत्वाकांक्षी गरुड झेपेपुढे आकाशही ठेंगणं ठरलेलं इतिहासाने पाहिलंय. 350 वर्षांपूर्वी या मराठी मातीवर नांगराला गाढव जुंपून तो इथं फिरवला गेला. आदिलशाही फौजा घोडे उधळत चारही वेशींवरून पुण्यात घुसल्या. घरदारं पेटली, किंकाळ्या उठल्या, सैरा वैरा धावणाऱ्यांची प्रेत पडली. शाही फौजांनी पुण्याचा कसबा बेचिराग केला. फुटक्या कवड्या आणि तुटक्या वाहनांची तोरणं लटकून, अनेक भली मोठी लोखंडी पहार भर रस्त्यात ठोकून शाही फौजा विजापुरास परतल्या. उरलं ते कुत्र्याचं रडणं आणि घारी गिधाडांचा आभाळात भिरभिरणं. पुण्याचं स्मशान झालं. अशीच 6 वर्ष लोटली. शहाजी राजे भोसल्यांच्या पुणे जहागिरीचा उकिरडा झाला आणि 6 वर्षानंतर पुण्यात शहाजी राजांची राणी आणि मुलगा मावळी घोडेस्वारांच्या तुकडीनिशी प्रवेशले. इसवी सन 1637. बहुधा उन्हाळ्याचे दिवस. पुणे भकासच होतं. 10-5 घरं जीव मुठीत धरून जगत होती. पुण्याची ही मसणवट झालेली पाहून आऊसाहेबांचं काळीज करपलं. पुण्याच्या मालकिणीला राहण्यापुरतीही स्वतःची ओसरी उरली नव्हती. झांबरे पाटलांच्या वाड्यांच्या वळसणीला या राजगृहिणीला बिऱ्हाड थाटावं लागलं. पण त्या क्षणाला जिजाऊ साहेबांच्या व्याकुळ काळजातून अबोल संकल्प उमलू लागले. या पुण्याचं आणि परगण्याचं रूपांतर आम्ही करू. 4 दिस 4 रात्री उलटल्या आणि आऊसाहेबांनी सण साजरा करावा तशी पहिली उंजळ वाहिली ती पुण्यातल्या मोडून तोडून गेलेल्या कसबा गणपतीच्या देवळात. पहिला जीर्णोद्धार सुरू झाला तो या गणेशाच्या मंदिरापासून. पुण्यातली भाजून पोळून निघालेली 8 घरं आणि 12 दारं किलकिली झाली. त्यांची आशा पालवली. घरातली माणसं रस्त्यावर आली. कसबा गणपती दुर्वा फुलांनी प्रथमच इतका सजला पुजलेला पाहून आया बायांना नक्कीच असं वाटलं की ही मायलेकरं म्हणजे नक्की गौरी गणपतीच. जिजाऊ साहेबांनी आज्ञा करावी आणि सर्वांनी हौसेनं ती झेलावी असा भोंडला पुण्यात सुरू झाला. पुणे पुन्हा सजू लागलं. आऊसाहेबांच्या खास नजरेखाली एक नवनवा सजवणुकीचा डाव मुठेच्या वाहत्या काठावर रंगू लागला. पुण्यातली लोखंडी शाही पहार केव्हाच उघडली गेली होती आणि एक दिवस हलगी ताशांच्या कडकडाटात नांगरानं बैल सजले. नांगर जुंपण्यात आला. नांगराला फाळ लावला होता सोन्याचा. खरं खरं बावन कशी सोनं. आणि पुण्याच्या भुईवर सोन्याचा नांगर 5-50 पावलं नांगरण्यासाठी फिरला. याच भुईवर 6 वर्षांपूर्वी विजापूरच्या वजीर खवास खानाच्या हुकमानं गाढव जुंपलेला नांगर फिरला होता. तरुणांच्या महत्वाकांक्षा जणू ढोल लेझिमीच्या तालावर 6 वर्षांच्या शिवबाच्या आणि आऊसाहेबांच्या सोन्याच्या नांगराभोवती फेर धरून उसळत नाचत होत्या. ती सुखावलेली जमीन जणू म्हणत होती, पोरांनो, मनात आणा, तुम्ही वाटेल ते करू शकाल. या मातीत मन मिसळत की मोती पिकतील मोती. अन खरंच पुण्याचं परगण्यासकट रूप पालटू लागलं. माणसं आपण होऊन कामाला लागली. 12 बलुतेदार अन गाव कामगार स्वतःचा संसार सजवावा तसं घाम गळत काम करू लागले. न्याय निवाडे करायला स्वतः आऊसाहेब जातीनं सदरेवर बसू लागल्या. न्याय अगदी समतोल. तराजूच्या काट्यावर माशीही बसत नव्हती. पुण्याच्या पर्वती गावालगतचा आंबील ओढा फारच बंडखोर. पावसाळ्यात असा तुफान भरून व्हायचा की अवतीभोवतीची शेती, झोपड्या आणि खोपटं पार धुवून घेऊन जायचं. हे दुखणं पुण्याला कायमचंच होतं. आऊसाहेबांनी पर्वतीच्या जवळ या ओढ्याला बांध घातला. चिरेबंदी. चांगला 6 हात रुंद, 70 हात लांब आणि 25 हात उंच. आंबोली ओढ्याचा प्रवाह कात्रजच्या घाटातून थेट उत्तरेला पुणे शहराला खेटून नदीला मिळत असे. हा प्रवाह या बांधामुळे वळवून घेऊन पश्चिमेकडे मुठा नदीत सोडण्यात आला. पुण्याच्या अवतीभोवती सगळे मावळी डोंगर, जंगल अफाट. गेल्या 6 वर्षात वाघांचा, बिबट्यांचा आणि लांडग्या कोल्ह्यांचा धुमाकूळ बादशाही सरदारांपेक्षाही थैमान घालत होता. ही रानटी जनावरं मारून काढून शेतकऱ्यांना निर्धास्त करायची फार गरज होती.
आऊसाहेबांच्या लाल महालानं लोकांकरवी ही कामगिरी करून घेतली. रानटी जनावरांचा धुमाकूळ थांबला. पण प्रतिष्ठित गावगुंडांचा धुमाकूळ थांबवणं जरा अवघडच होतं. आऊसाहेबांच्याच हुकमानं कृष्णाजी नाईक, फुलजी नाईक, बाबाजी नाईक पाटील इत्यादी दांडग्यांना जबर शिक्षा करून जरबेत आणलं. कुणाकुणाचे तर हातपाय तोडले. काय करावं? प्रत्येकाला कुठे आणि किती शहाणं करत बसावं? तोही मूर्खपणाच ठरतो. लाल महालातील माय लेकरांच्या स्वप्न आणि आकांक्षा गगनाला गवसण्या घालत होत्या. आदिलशहानं पुणे परगण्याची जहागीरदारी शहाजी राजांच्या नावानं दिली होती. शहाजी राजांना दक्षिण कर्नाटकातही आदिलशहाने जहागीरदारी दिली होती आणि त्यांची रवानगी दक्षिणेकडे केली. त्याच वेळी शहाजी राजांनी पुणे जहागिरीचा सर्व कारभार शिवाजी राजे यांसी अर्जांनी मोकास दिला. शिवाजी राजे पुणे जहागिरीचे पोट मोकासदार झाले. म्हणजेच प्रत्यक्ष कारभार जरी शिवाजी राजांच्या नावानं झाला तरी वडिलकीच्या नात्यानं तो कारभार जिजाऊसाहेब पाहू लागल्या. त्यांची माया ममता मोठी, जरबही मोठी, स्वप्नही मोठं. जी माणसं कारभार पाहण्याकरता म्हणून पुणे जहागिरीकडे शहाजी राजांनी नेमून दिली तीही फार मोठ्या योग्यतेची, शिस्तीनं काटेकोरपणे हुकमात वागणारी, कारभार चोख करणारी, निष्ठावंत आणि प्रामाणिक अशी माणसं असली ना की उत्कर्ष हा होतोच. मग ते छोटे संसार असो की मोठी साम्राज्य. उत्तम अनुशासन ही हुकमी शक्तीच असते. पुण्याच्या जहागिरीचा कारभार पाहणारे सगळेच कारभारी अनुभवी, भारदस्त, वयानंही बहुतेक 60-70 ओलांडलेले. बाजी पासलकर, दादोजी कोंडदेव, गोमाजी नाईक, पान संभळ नूरखान बेग, पंकीराव गायकवाड, येसबा दाभाडे, नारोपंत मजुमदार आणि असेच तजुर्बेकार. ज्यास जे काम सांगितले ते त्याने चोख करावे अशा ताकदीचे आणि युक्तिबुद्धीच्या ऐपतीचे हे सारे होते. जिजाऊ साहेबांची तडफच वेगळी होती. कर्तबगारीचे आणि समतोल न्यायबुद्धीचे संस्कार त्यांच्यावर नेमके कोणी केले? इतिहासाला त्यांची नावं माहीत नाहीत, पण कथा कीर्तनातील पौराणिक स्त्रियांची चरित्र सर्वांप्रमाणे त्यांच्या मनावरही नक्कीच संस्कार करत होती. प्रत्यक्ष नजीकच्या काळात शाही घराण्यात कर्तृत्व गाजवलेल्या स्त्रियांची एक एक हकीकत जुन्या लोकांकडून त्यांच्याही कानावर जात असणार. आदिलशाहीतील बेगम बबुआजी खानम, अहमदनगरची शहाजादी चांद बीबी आणि त्यापेक्षाही प्रत्यक्ष भेटणाऱ्या मावळ मुलखातील कितीतरी मराठ्यांच्या लेकी सुना त्यांना दिसत होत्या ना. कारीच्या कान्होजी जेध्यांची आई अनसाऊ जेधे ही त्यातलीच. आसवलीच्या ढमाळ पाटलांची आई रुपाऊ आणि यमदूताच्या नजरेला नजर भिडून जगत आलेल्या कितीतरी जणी आऊसाहेबांना दिसत होत्या. आपणहून माणसांनी शिकायचं असतं ना ते हेच. असंच मराठी रक्तात जन्मतात असणारं शौर्य आणि धैर्य आऊसाहेबांच्या रक्तात होतं. एका बखरकारांनी लिहून ठेवलंच, जिजाऊ सारखे कन्यारत्न ईश्वरानंच निर्माण केले. कितीही कठीण संकट पुढे आली तरी तीळ मात्र ही न डगमगता धैर्यानं तोंड देणारी होती ही मराठ्याची मुलगी. आऊसाहेबांना आपला शिवबा उदात्त, उत्कट आणि उत्तुंग यशाचा मानकरी करायचा होता. याचं द्योतक म्हणजे शिवाजी राजांची तयार झालेली राजमुद्रा. प्रतिपच्चंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता, शाहसुनो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते. केवढा उत्तुंग आणि उदात्त ध्येयवाद सांगितला या राजमुद्रेत. सदैव प्रतिपदेच्या चंद्रासारखी विकसित होत जाणारी ही शिवमुद्रा विश्वाला वंद्य आणि लोककल्याणकारी ठरो. संजीवनी नावाचा एक विलक्षण मंत्र विश्वाच्या कल्याणासाठी कचाने मिळवला होता म्हणे. तोच हा मंत्र असेल का? शिवाजी राजांच्या आज्ञापत्रांवर हाच मंत्र राजमुद्रा म्हणून झळकू लागला आणि शिवाजी राजांचा वावर सुरू झाला. मावळ्यातल्या शेतकरी सवंगड्यात कुणी मराठा, कुणी माळी, कुणी साळी, कुणी तेली, कुणी रामोशी, कुणी महार, कुणी धनगर, कुणी ब्राह्मण तर कुणी मुसलमानही. अन आदिलशहाच्या कानाशी कुजबुजत तक्रारी जाऊ लागल्या. आपणा
हा शहाजी राजाचा पोरगा हलक्या लोकांच्यात वावरतो. अरे वो पहाड़ का चूहा. अरे तो शहाजी राजाचा एवढाचा पोरगा मावळी डोंगरात बंड पुकारेल आणि तेही या आदिलशाही विरुद्ध. नामुमकिन. पण ते सत्य होतं. खरोखरच बंडाची राजकारण शिवबाच्या डोक्यात घुमत होती. पण खरंच शक्य होतं का? अशक्यच होतं. शिवाजी राजांच्या समोर केवळ आदिलशाही होती का? नाही. 1.5-2 लाखाची फौज सहज उभी करू शकणाऱ्या आदिलशाही शिवाय पलीकडे गोवळकोंड्याचा कुतुबशाही होता. भीमा नदीच्या उत्तरेला भीमेपासून थेट हिमालयापर्यंत प्रचंड साम्राज्य आपल्या तळहातावर नाचवणारा मुघल बादशाह शहाजहानही दिल्लीत होता. कोकणच्या किनाऱ्यावर खाली पोर्तुगीज होते, वर जंजिऱ्याचा सिद्धी होता, आणि शिवाय इथल्या कुठल्याही चांगल्या कामाला कडाडून विरोध करत या सर्व शत्रूंना मदत करणारे आपले लोकही होतेच. एवढ्या मोठ्या बळाला तोंड देण्या इतपत शिवाजी राजांपाशी काय होतं? सैन्य, तोफखाना, आरमार, खजिना काहीही नव्हतं. पण या सर्वांहून एक बलाढ्य गोष्ट त्यांच्या काळजात होती. आत्मविश्वास, कठोर ध्येयनिष्ठा, अनितांत श्रद्धा. अंधश्रद्धा नव्हे, भाबडी अश्रद्धाही नव्हे, बुद्धिनिष्ठ श्रद्धा, अभ्यासपूर्ण श्रद्धा. आणि याच भावनांनी भारावलेली मावळी भावंड. अशाच असंख्य भावंडांना ते हाका मारत होते, न बोलत्या शब्दात. कारण त्यांचे शब्द इतिहासाच्या कागदपत्रांवर फारसे उमटलेच नाहीत. पण ते नक्की एकेकाला बोलवत होते. त्यांचा एक एक शब्द मंतरलेला होता. महाराजांचं मनुष्यबळ बोटं मोजावीत इतक्याच मोजमापात वाढत होतं. शत्रू परातभर होता, मावळे फक्त चिमूटभर. पण वडिलांनी वापरलेला आणि सह्याद्रीनं शिकवलेला एक महामंत्र महाराजांच्या मस्तकात सदैव जागा होता. गनिमी कावा.